हॅलो नमस्कार, मी वैदेही. वेलकम टू युअर फेवरेट शो इट्स शो टाइम. मनोरंजन क्षेत्रामध्ये या आठवड्यामध्ये नेमकं काय काय झालंय पाहूयात आजच्या या स्पेशल एपिसोड मधून. फुंकर हा मराठी सिनेमा लवकरच रिलीज होणार आहे. या सिनेमाचं सॉन्गही रेकॉर्ड झालेलं आहे. जमेची बाजू म्हणजे या सिनेमाचे संगीतकार आदर्श आणि उत्कर्ष शिंदे आहेत. तर सिद्धांत भोसलेचा आणखीन एक जादुई आवाज आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने ऐकायला मिळणार आहे. फुंकरचं चौथं सॉन्ग रेकॉर्ड झालं. खूप सुपर दिवस गेला. असंच एक घराणं आहे की जे खूप लोकांमध्ये प्रसिद्ध आहे आणि एक असं नाव आहे सुदेश भोसले. यांचा मुलगा, यांचे चिरंजीव सिद्धांत भोसले आज चौथं गाणं फुंकरमधलं तो गायला आणि त्याने खूप सुपर गायलं. मजा आली कारण की एक वेगळा व्हॉइस होता. कल्लोळ जो माजलेला आता शांत झाला, श्वास ओरी मोकळा झाला रोखलेला. संपले आता जरी सारे, विजले निखारे ते जळणारे. सरला काळोख अंगारे, उजळल्या दिशारे. जळत्या जखमांवर, वाहत्या अश्रूंवर घातली फुंकर. जळत्या जखमांवर. इट वॉज अ रिअली न्यू एक्सपिरियन्स. कारण सिद्धांत आमच्याबरोबर होता आज. तोही आमच्याबरोबर पहिल्यांदाच काम करतो. ह्या फिल्मसाठी शिंदे घराणे गाणे गायले किंवा उत्कर्ष आदर्शने गाणी बनवली. त्याचप्रमाणे आम्ही लहान असताना आम्ही बघितलेली आणखीन एक घराणं म्हणजे सुदेश भोसले. त्यांच्याबरोबर त्यांच्या मुलाचं गाणं करून घेताना खूप मजा आली. इट वॉज अ रिअली ग्रेट एक्सपिरियन्स आणि आवडेल, सगळ्यांना गाणं आवडणार. फुंकर ह्या फिल्मचा थीम सॉन्ग जे आहे ते आम्ही गायलो आहे आणि ह्या फिल्मचं म्युझिक जे संगीत आदर्श आणि उत्कर्ष शिंदे यांनी दिलं आहे. आदर्शजींना मी माझं ते डेमो ट्रॅक पाठवलेलं आणि त्यांना माझी आवाज खूप आवडली, तर हे गाण्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं. जीवनाचा क्रोध होता मनी, सोडून दिला आज तो जिंकूनी. जळत्या जखमांवर, वाहत्या अश्रूंवर घातली फुंकर. जळत्या जखमांवर, वाहत्या अश्रूंवर घातली फुंकर. जळत्या जखमांवर. फुंकर चित्रपटाचा दिग्दर्शक म्हणून नक्कीच एक समाधान आहे. आज माझ्या चित्रपटाचं चौथं गाणं या स्टुडिओत रेकॉर्ड झालं. सुदेशजींच्या चिरंजीवानं आजचं हे गाणं गायलं चौथं. अर्थात सिद्धांतनं गायलेल्या गाण्याला सर्वात जास्त चांगलं श्रेय आज जाईल ते माझे म्युझिक डिरेक्टर्स अर्थात डॉक्टर उत्कर्ष. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर पाहणार आहोत बरंच काही खास. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा.